संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून प्रारंभ होत आहे. या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी, केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्य तसंच संसदेच्या दोन्ही सदनातील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहतील. अधिवेशनादरम्यान संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज सुरळीत सुरू राहावं यासाठी सर्व राजकीय पक्षांनी सहकार्य करण्याचं आवाहन सरकारतर्फे यावेळी करण्यात येईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा प्रारंभ होईल. उद्या दोन्ही सदनात आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर केला जाईल. 1 फेब्रुवारी रोजी 2023-24 या वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला जाईल.